मोगाच्या भावा बहिणींनो, आमची पूर्वज 16th सेंचुरीमध्ये ज्यांना गोव्यात असलेली ते सगळी हिंदू असलेली आणि त्यांचे कन्वर्ट झाले ख्रिश्चनिटी. ह्या पोर्चुगीज लोकांनी आमका पूर्वजांक दारू पिऊक शिकयले, डुकराचे मांस खाऊ शिकयले आणि गाईचे मांस खाऊ शिकयले. म्हणजे आमची बुद्धी भ्रष्ट झाली. ओके, आता तुमका सांगता आमच्या लोकांची प्रगती कित्याक जायत ना. आता तुम्ही समजा तुम्ही सकाळी तुमचे चायचो बिझनेस केलो, चाय विकोचो बिझनेस केलो, किंवा तुम्ही सकाळचं भाजी विकोचो बिझनेस केलो आणि मच्छी विकूचो बिझनेस केलो. आता तुम्ही सांगा सावंतवाडीतच, तर तुमका 4 वाजता उठोवचे पडटले. त्यांना तुमचो माल येतलो, तुम्ही माल हाडूक बसतल्यात, त्यांनी तुमचे खरेदी करतले सकाळ 4 वाजता आणि तुमचो बिझनेस जातलो. पण फादर लोक कितें म्हणतले, सकाळी 7 वाजता मिसा घेऊक जाय, कॉयर ग्रुपमध्ये जाय, ना येयल्यात तर तुमचे बालतेम जावचे ना, कन्फर्मेशन जावचे ना, काजार जावचे ना, तुमच्या घरात तेच जावचो ना, असे म्हणतात. आणि तुम्ही बिझनेसमॅन जाऊ शकत नाही. बिझनेसमॅनसाठी सकाळी 4 वाजता भाजी हाडूची पडता, 4 वाजता चायचे दुकान, दूध बीध हाडून चायचे दुकान तयार करूचे पडता, मच्छीचे पण तसेच. ओके, पण आता तुम्ही हे झाले बिझनेस आणि दारूचे दुकान तुम्ही खोलूचे ना. कित्याक आमच्या देवान सांगतले दुसऱ्या लोकांक की वाईट करूचे ना, तुमचे चांगले करूचे काम. तुम्ही दारूचो बिझनेस करू शकता, बियरचो बिझनेस करू शकता. पण हेंका फादर लोकांनी दारू आणि बियर दिली का ना, पितले. पण आमकां सांगतले दारूचो बिझनेस बरो ना, वाईट जाता, दुसऱ्या लोकांक तुम्ही हे करतात. आणि हेंका दारू बाटली दिली का ना, पितले. एक झालं बिझनेस. तुम्ही नेते तुम्ही बनवू शकतात. आमच्या आता 200-250 वर्ष झाली सावंतवाडी समजा, किंवा आमच्या 7 वाड्यात आमच्या कोलापूर समजा, कोण MLA MP तुम्ही पळयल्यात. MLA MP जाऊंसाठी तुमका खूनमारी करूची पडटली. 10 केसी तुमचे आसूक जाय कोर्ट कचेरीत, त्यांना तुमका MLA MP जातात. तुम्ही तोपर्यंत जायत ना. आणि फादर लोकां म्हणले आमच्या लोकांना मारूचे ना, एका घरात मारले तर दुसऱ्या घरात घेऊचे झाले. आणि हेंका गाळी दिले का ना, म्हणजे दुसऱ्या लोकांनी माफ करूचे. आणि फादर आणि बिशप गाळी दिले का ना, नियम सांगा आम्ही व्हडली लोक आसात, आमकां गाळी वेळी द्यायचे ना. सांगतात देवान माफ केले, जेजून माफ केले, ज्यांना करसर आसा त्यांना माफ केले. हेंका गाळी दिली तुमकां माफ करूची ना. ही बिशप आणि फादर लोक हेंका तुम्ही गाळी दिवन पळयात, त्यांचे विरुद्ध विचार करात, त्यांच्या विरुद्ध तुम्ही उलोवन पळयात. तुमकां दाबतेले ते समजता आम्ही बॉस आसा, आमच्या कमिटीचो बॉस आसा, कमिटीचो बॉस. तुमची शाळा आणि कॉलेज जर गेले का नाही, तुमचे बॉस गेले का नाही, भीक मागूची येतली. झाले हे झाले. आता तुम्ही म्हणजे नेते तुम्ही बनवू शकत नात, बिझनेसमॅन बनवू शकत नात. आणि तुमका आता खंय तरी कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनचे तुमकां सांगता. आता तुमकां सांगता ह्या मिशनरीचे, आमच्या मिशनरीचे कॅथलिक लोकांचे व्हडले कॉलेजीस आसात. इंजिनियरिंगचे कॉलेजीस आसात, मेडिकलचे कॉलेजीस आसात, आणि खूप व्हडले नर्सिंगचे कॉलेज. बिशप आणि फादर लोकांक केन्नाच तुमकां सांगूचे ना शर्मामध्ये, केन्नाच सांगत ना. ती आमचे एवढे कॉलेजीस आसात महाराष्ट्रामध्ये, तुमचे इंजिनियरिंग कॉलेज आसात. तुम्ही CETची एक्झाम दिवूंक जाय, तुम्ही अभ्यास करूंक जावो, त्यांना आम्ही तुमकां ॲडमिशन दितले आहात, तुम्ही व्हडले जावात अशें केन्नाच म्हणत नात ती. आणि ही लिस्ट आहे ना, ही लिस्ट इंटरनेट असा म्हणून म्हाका कळालें की एवढे कॉलेजीस आसात महाराष्ट्रात, इंडियात एवढे कॉलेजीस आसात मिशनरीचे. पण ती तुमकां शर्मामध्ये तुमच्या मिसात केन्नाच सांगत ना, डिस्क्लोज करत नात. कित्याक तांकां फ्रीमध्ये एज्युकेशन दिवचे पडटले, तांकां फुकटचे शिकवचे पडटले. तांकां काय ना थंयसर एक ॲडमिशनसाठी 10-10 लाख रुपये मिळतात इंजिनियरिंगसाठी, MBBSसाठी. ती तुमकां केन्नाच ॲडमिशन दिवचे नात. आणि तुमकां नियम लायतले, कॅथलीक आसा मिसाक वचतात, हे वचतात, हे सर्टिफिकेट घेवन ये, ते सर्टिफिकेट घेवन ये. आणि बाकी लोकांक कितें म्हणतात, तू डोनेशन दी ना, डोनेशन दिले तुका ॲडमिशन मेळूचे ना. बाकी लोकांक कितें ना 10 लाख 5 लाख रुपये दिले. आता दुसरे झाले त्यांची
व्हडले व्हडले कॉलेजीस शाळा स्कूल्स आसात. ह्या स्कुलात ही आमच्या लोकांक खालच्या लेवलचे ना जॉब दितात, खालच्या लेवलचे. आणि व्हडले व्हडले जे जॉब्स आसात ना, व्हडले व्हडले जॉब्स आसात ते बाकीच्या कास्ट लोकांक दितात. आणि तेंचे पैसे घेतात, 10-10 लाख रुपये 5 लाख रुपये घेतात आणि तांकां हे दितात की ते जॉब दितात शाळेत स्कुलांतनी. अरे आमच्या लोकांक तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेज तुमचे आसात थंयसर जॉब दियात. हे झाले म्हणजे तुम्ही गरीब रावचे, तुम्ही अनपड रावचे आणि त्यांच्या पाया पडूचे. फादर आमकां स्कुलात ॲडमिशन दी, म्हाका हे दी ते दी. फादर तुम्ही असे त्यांच्या पाया पडायचे. असे ती करतात. आणि इकडे देव करतात खाली आणि इकडे पैसो कमयतात. स्कूल्स आसात, कॉलेजीस आसात, व्हडले व्हडले टेक्निकल इन्स्टिट्यूट आसात, थंयसर तेंचे कितें करता माहिती? थंयसर ते पैसे कमयतात खूप. आणि तुमकां देवान सांगितले अशें आसा तेव्हा जर अरे तुम्ही लोकांक फायट करूंक शिकत नात, लोकांक फायट करूंक शिकात. आणि तुमकां एक सांगता, ह्या फादरांच्या आता फक्त रावला कितें आता तुमकां एक सांगता, आमची कास्ट OBC NT विजय अशी असलेली, जेन्ना आमचे पूर्वज जे गोंयांत असलेले ना त्यांची कास्ट हीच असलेली. त्यांनी कितें केलें, आमची कास्ट काढून टाकली. म्हणजे एक्झाम्पल सांगता, आमची रिलीजन म्हणजे आमचो धर्म ख्रिश्चन आणि कास्ट रोमन कॅथलिक त्यांनी केली. पण कास्ट रोमन कॅथलिक नसली आमची कास्ट असलेली धोबी, नाई, हे आपले कोली, मेस्ता अशी कास्ट असलेली आमची. ती काढून टाकली आणि रोमन कॅथलिक टायकोटवाले आमची बनयली. अरे बाबा बनयली आमकां व्हडले तुम्ही बनयले, आमच्या लोकांकी वरच्या स्टेटसमध्ये दवरले, टायकोट घालून, गुड मॉर्निंग फादर, दीस दॅट, रिस्पेक्ट टीचर. अरे ते ठीक आहे, तुम्ही आमच्या लोकांक एज्युकेशन दितात कितें? तुम्ही फ्री म्हणजे एज्युकेशन दियात आमच्या लोकांक पुढचे 25 वर्सां दियात तुम्ही. त्यांना आमची लोकां वयर येतली. तुमच्याकडे आसा म्हणून दियात, नसते तर हांव उलयलो नसतो. आणि तुम्ही रावतात कसे राजा महाराजा सारखे रावतात. कसे तुमकां बिशपाक जाय 3 करोडचो बंगलो, हे नोकर चाकर जाय रावतात. अरे तुम्ही एकदा झोपडीत राहून पळयात, तुमकां करते लोकांचे प्रॉब्लेम कितें आसा. आणि तुमकां एक सांगता, फादर लोकां ना ही पण खूप हे करतात, चेडवांची कळी काढतात आणि प्रेग्नेंट करतात. त्यांना आम्ही लोकां तांकां काय ना वाचयता, कित्याक फादर लोक आसात तेंचे आसूं दे म्हणून. ही चुकी करतात. तांकां कुर्सार टांगूंक जाय. कॅनॉन लॉ प्रमाणे तांकां कुर्सार टांगूंक जाय. जसं जेजूक टांगलो काय कुर्सावर, तसो तांकां टांगूंक जाय. कित्याक त्यांनी कॅनॉन लॉच्या विरुद्ध आसा. आणि आमकां सांगतात, माझ्या अनायनमेंटसाठी 2 वर्स लावले त्यांनी. तुझं अनायनमेंट जायत ना, कॅनॉन लॉमध्ये जायत ना. कॅनॉन लॉ तुमची आता काय कॉल हिस्ट्री दाखयता म्हाका, 6 महिन्याची कॉल हिस्ट्री दाखयत. तुमची गर्लफ्रेंड काढता, कुठल्या फादरची आसा ना त्या फादरची गर्लफ्रेंड काढता आणि गावली का ना ती गर्लफ्रेंड ताका कुर्सार टांगायचे सगळ्यांनी मिळून. असे काय आमकां शिकयतात. एक तर हिंदू असलेत तुम्ही, तुमचे पूर्वज सगळे हिंदू असलेले, तुझे माझे सगळ्यांचे असले. आमकां कॅनॉन लॉ सांगतात होय. मॅरेजमध्ये कितें सांगतात, कोर्टाची ऑर्डर तुम्ही मानत नात. हे चुकीचें आसा. आणि हांव पिलेलो आसा, पिल्यावर मनीस बरो उलयता, समजले. हे जे करतात तुम्ही फादर लोकां गलत आसा. आमच्या लोकांक आम्ही ओपन कॅटेगरीमध्ये आसा. ओपन कॅटेगरी म्हणजे आमच्या लोकांक गव्हर्मेंट जॉब बेगीन मेळूचो ना, परत गव्हर्मेंट कुठे प्रायव्हेट ह्याच्यामध्ये मिळत ना. म्हणून आम्ही कितें म्हणटा, तुमची मोठे व्हडले कॉलेजीस आसात, इंजिनिअरिंग कॉलेजीस, नर्सिंग कॉलेज. अरे आमच्या लोकांक तुम्ही दियात, हे जे फ्री करा. कमीत कमी 25 वर्सां करात. तुमचे का ना बिशप हाऊससाठी 3 करोड लागतात ना, 10 करोड आमचे लोक देतील तुमकां गोळा करून. आमच्या लोकांक तुम्ही एज्युकेशन द्या. तुमच्याकडे आसा म्हणून म्हणता, असं नसले तुमच्याकडे कितें नसले तर म्हटलं असं ठीक आहे. पण तुमकां एक सांगता, हे फादर लोकांच्या का ना नादाक तुम्ही लागल्यात. ती फक्त तेंचे कितें आसा, आमची शाळा आसा, आमी तुमकां एडमिशन दितल्या, मग तुम्ही चर्चचे मिसाक येवचे, हे करूचे ते करचे, फोटो काढतात, सगळे तिकडे रोमांट टाकतात. आमची एवढी लोक असतात तिकडे, पैसे येतात त्यांना, मजा करतात. ही सगळी ते सोडून दे, करतात तर करून दे तिकडे. पण तुम्ही एक सांगता,
आमच्या लोकांनी भिवूचे ना आता आम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असावं ठीक आहे पण तुमकां सांगता जी जिल्हा परिषद शाळा आसा ना त्या शाळेत जर आमची भुरगीं जरी शिकली तरी ती खूप व्हडली जावं शकता तहसीलदार पोलीस मिलिटरी मॅन मराठी मिडियम जर शिकले तरी जाऊ शकता ह्यांच्या नादाक लागू नका ना बालतीम झाले ना बालतीम वचू नका मिसाक ना तुम्ही बिझनेस करात तुम्ही बिझनेस करा चहाचो बिझनेस करा वाचू नकात मिसा कितें आसा मिसामध्ये एक देव आसात कितें हेंचे पूर्व सगळे हिंदू असलेले तुम्ही कितें करात वचा तुम्ही बिझनेस करात आणि मराठी मिडियम शिकले गव्हर्नमेंटची फ्री ऑफ कॉस्ट 10वीपर्यंत तुमची भुरगीं जर फ्री ऑफ कॉस्ट शिकली ह्याच्यामध्ये आपली जिल्हा परिषद स्कूलमध्ये बरे आहे ना आणि पुढची त्यांना तोपर्यंत कितें करायचे फ्री ऑफ कॉस्ट आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जी भुरगीं आसात आपली फ्री ऑफ कॉस्ट आहा 10वीपर्यंत ती तिकडे घालात तुम्ही आणि हळूहळू कितें करात पैसो जपून दवरात मच्छीचो बिझनेस करात दारूचो बिझनेस करात आणि हे करात सगळे करात चायचो बिझनेस करात मिसाक वचू नकात त्यांचे सोडून द्यात ते बालतीम बिलतीम हे सगळे सोडून द्यात बरोबर पैसे कमवून दवरात तुमची भुरगीं जेन्ना 10वी येतली 10वीपर्यंत तुम्ही कितें करात तुमच्या भुरग्यांक मराठी मिडियम शिकवात आणि हळू झाले का ना पैसो हळूहळू बिझनेस मिसाक वचू नकात सकाळी 4 वाजता उठून चहाचो बिझनेस करात मच्छीचो बिझनेस करात भाजीचो बिझनेस करात हळूहळू पैसे दोन का ना जेन्ना तुमचो चेडो 12वीक येतलो त्यांना एक्झाम देतलो त्यांना ते पैसे तुम्ही त्यांच्या इंजिनिअरिंगसाठी आणि कशासाठी सगळ्या नर्सिंगसाठी घालात तुम्ही यांच्या फादरांच्या नादाकडे तुमची प्रगती जावची ना त्यांच्या पाया पडूची पडटली शेवटपर्यंत फादर म्हाका तुजी मदत जाय फादर तुजी मदत जाय म्हाका माझ्या चेड्याक हे जाय ते करू नकात मराठी मिडियम शाळेमध्ये धाडात तुम्ही मराठी मिडियम शाळा जी आसा 1 नंबर आसा त्या स्कुलात जे सर्स असतात कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स दिवन इलेले असतात म्हणून ती भुरगीं हुशार जातात आमची जी शाळा असता कॅथलीक लोकांची थंयसर तर कॉम्पिटिटिव्ह एक्झाम नसता असेच कोणाक पण घालतात आणि चला शिकवायत पूण ती कॉम्पिटिटिव्ह आमची भुरगीं कॉम्पिटिटिव्ह जायत ना मराठी मिडियम शाळेमध्ये घालात तुम्ही तुमच्या भुरग्यांकी जिल्हा परिषद स्कूलमध्ये घालात 12वी फ्री एज्युकेशन दियात 12वी तुमचे पैसे इकट्ठा करात इंजिनियर डॉक्टर बनात जर ही लोक ह्यांच्याकडे असा एज्युकेशन आमच्या फादर मिशनरी व्हडले एज्युकेशन दिवसाठी त्यांच्याकडे सगळी सिस्टम आसा ती दित नात कित्याक तांकां एक ॲडमिशनसाठी तांकां इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये एक ॲडमिशन दिवचे 10 लाख रुपये मिळतात एक टीचर एम्प्लॉय करूसाठी थंयसर 20 लाख रुपये तांकां मिळता आमच्या लोकांक ते एनरोल करून घेवचे नात जॉब दिवचे नात काय आमची लोकांक काय पैसेच नात तांकां कितें करतले त्यांनी 10 लाख रुपये दिले की तांकां हे दितले अशी हेंची सिस्टम आसा हे जेंची सिस्टम चलना ना आणि हे कॅनन लॉ म्हणता ना माझे त्यांनी अनायनमेंट करूंक ना अनायनमेंट म्हणजे चर्च डिवोर्स अरे हांवें तांकां कोर्टाची ऑर्डर दिल्ली आसा सगळे झाले 2 वर्सां लावली हरामखोरांनी 2 वर्सां लावली आणि म्हाका म्हणटात ती जायत ना जशें की हरामखोरांना देव आसात आणि हे कितें बायलो कितें करतात ना आमकां माहिता पोरां काडटात ती काय आमकां शिकयतात वे कॅनन लॉ हेंची कॅनन लॉ आमकां माहिता पूण आमी उलयत ना क्लियर कट म्हणटा पिलोलो आसा पिल्यार मनीस खरो उलयता हे सिस्टम तेजे तुमी तुमच्या भुरग्यांकी हेंच्या नादाक लागू नकात तुम्ही तुमच्या भुरग्यांकी मराठी मिडियम शिकात त्यांच्या नादाक त्यांच्या मिसाक वचू नकात त्यांचे बॅप्टिझम नका काय नका भुरग्यांचे काजार ना झाले चलता कोर्टाचो काजार करात आणि मौज मजा करात तुम्ही हेंच्या नादाक लागले तुमची प्रगती जावची ना आमच्या धर्मात कितें आसा दारू पियायचे मटण खायचे एन्जॉय करायचे आणि आमच्यात कलेक्टर मिळवचो ना तहसीलदार मिळवचो ना इंजिनियर मिळवचो ना डॉक्टर मिळवचो ना 200 वर्सां झाली यांची आणि ह्यांची एज्युकेशन सिस्टम आसा मिशनरीची सगळ्यात आमच्या इंडियामध्ये सगळ्यात व्हडले इन्स्टिट्यूट म्हणजे एज्युकेशन सिस्टम कोण चलयता आमची मिशनरी चलयता पण आमची लोक झाडू पोचा मारतात दुबईक वचा झाडू पोचा मारतात लंडन वचा झाडू पोचा मारतात लज दिसूंक जाय मिशनरीसाठी मिशनरी लोकांकी तुमची काय जरूरत ना आमच्या भुरग्यांक जर हांव सांगता मराठी मिडियम शिकयात तुम्ही आणि त्याच्या चर्च बीचमध्ये कितें वचू नका तुम्ही 1 रुपया दिवू नकात सकाळी उठात तुमकां पैसे हे ना मच्छीचो बिझनेस करा सकाळी उठून राबात तुमच्या भुरग्यांसाठी राबात भाजीचो बिझनेस करात
चायचो बिझनेस करा राबात, ते चर्च बीच गेले बोंबलत वचू नका तुम्ही तिकडे. आणि पैसे साठवून दवरा. ज्यांना तुमचं 10वी-12वीपर्यंत तुमच्या भुरग्याकना मराठीमध्ये शिकयात जिल्हा परिषद स्कूलमध्ये. आणि त्यानंतर मागीर तुम्ही कितें करात, हां ते पैसे जपून त्यांच्या इंजिनिअरिंग कॉलेज, ITI BTI कितें आसा डिप्लोमा ते करात. हेंच्या नादाक लागले फादर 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 म्हाका मदत कर, करू नाकात. तुमकां सांगता त्यांच्या पाया पडू नका, तू वचू नका. तुम्ही त्यांच्या नादाक लागले तुमची प्रगती जावची ना. हांव सांगता तशें करात. ना तर हिने आमची कास्ट काढून टाकलेली असा काय, आमची कास्ट काढून आम्ही ओपन कॅटेगरी मिळाल्यात. म्हणून हांव म्हणता आमची ओपन कॅटेगरी, आम्ही ओपन कॅटेगरी कित्याक केली, हिने आमची कास्ट काढून टाकली. आता आम्ही OBC NT मध्ये विजय ST मध्ये येयले आसा. म्हणून तुमकां तेंचे कडेन आसा ना एज्युकेशन, तुम्ही द्या ना फ्री मध्ये. गव्हर्मेंट बाकी लोकांक कितें दितात तुम्ही दियात ना आमकां. कमीत कमी एज्युकेशन द्यात. जॉब ना दिली चलता, एज्युकेशन द्यात हे सांगता, बाकी काय ना. हेनी माझ्या अलायनमेंट करूंक ना म्हणून म्हाका राग आसा. ना तर हांव आतां तुमकां सांगता 95% सगळे फादर लोक आसा ते माझे विचार, माझे सोशल वर्क सगळे हे सगळे बरे म्हणटा, बरो आसा. हांव तशें हे करत ना. म्हाका फादर जे आसा तांकां म्हाका रिस्पेक्ट आसा. पण ह्या हरामखोरांनी सिंधुदुर्ग डायसिस हरामखोर जे बी फादर आसा तेणी आनी बिशपान माझे कडेन काम करूंक ना. अनायनमेंट म्हणजे चर्च डिवोर्स कोर्टाची ऑर्डर दिली ती करूंक ना. म्हणून हांव हे चिडलेलो आसा. हांव एवढो वायट ना. आणि आमच्या लोकांचे भले करतलो हांव. आमच्या कॅथलीक लोकांचे भले करतो, हेंच्याकडून करतलो. कित्याक आमची कास्ट काढून टाकली आसा. OBC NT आम्ही असलेलं ती कास्ट, आम्ही डाऊन टोडन आसा ती कास्ट काढून टाकली न्ही. आणि काढून टाकली आम्ही ओपन कॅटेगरी. अरे कमीत कमी तुमच्याकडे आसा एज्युकेशन सिस्टीम, आमच्या भुरग्यांक कितें दियात. व्हडले करात. सावंतवाडी कोण आसा इंजिनियर डॉक्टर सांगा. इंजिनियर डॉक्टर MPC IAS ऑफिसर कोण आसा. हेंच्याकडे सगळे आसा, देत नात. तांकां पैसे मिळतात एका ॲडमिशनसाठी 10-20 लाख रुपये मिळतात. कळले. ही हुशार लोकां ही कोंबे असतात ना, हे फादर बिशप आणि फादर कोंबे खूप हुशार. यांची ही ब्राह्मणाचे त्यांचे डोके असा. इकडे देव इकडे हे पैसे. तुम्ही खरे कॅनॉन लॉ प्रमाणे तुमची स्कूल तुम्ही चालूच ना. कॅनॉन लॉ प्रमाणे तुम्ही स्कूल चालूच ना, कॉलेज चालूच ना. तुम्ही कोणाकडे पैसे मागूचे ना. मागता पैसे मागतात, सगळे करतात. हे तुम्ही स्टॉप करा. ओके. माझा व्हिडिओ तुमका चांगला लागलो तर म्हाका लाईक करा, शेअर करा. खुल्ले आम उलय तुला खुल्ले आम. माझे त्यांनी अनायनमेंट करूंक ना. म्हाका कोर्टाची ऑर्डर मारता, म्हाका तंग करता तुम्ही काय देव आसात. बिशप आणि ॲलेक्स डिमेलो देव आसा. बायलो करतात त्यांना ते चलतात. तांकां बायलो करून पोडा काडतात ते. आमकां शिकयतात कॅनॉन लॉ आणि मॅरेजमध्ये कितें. तुमकां कितें कोर्टाची ऑर्डर मिळाली आसा लगेच त्याचे काम करा. बिचाराचे वचून दे, बोंबलत वचून देत. असे की तुम्ही लगेच दिवूंक जाय. तांकां देवाचे देव कॅनॉन लॉ तुम्ही कितें कॅनॉन लॉ करता माहीत आहे. 3-3 करोडमध्ये रावतात. राजा महाराजा सगळे रावतात. हां तुमकां सगळे जाय. दारू मटण चिकन सगळे जाय. आणि आमकां सांगता कॅनॉन लॉ. कसलो कॅनॉन लॉ आसा तुमकां आमकां माहीत आसा. ओके बाय बाय. व्हिडिओ तुमकां चांगलो वाटलो तर म्हाका लाईक करा, शेअर करा. बाय बाय.